निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणातील एक मोठी माहिती समोर येते. निलिमा चव्हाणला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबाबत दापोली बँकेच्या प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. चिपळूण तालुक्यातील उमळी या गावातील असलेली निलिमा चव्हाण ही दापोली येथील स्टेट बँकेच्या शाखेत कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत होती. मात्र बँकेचा प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड यानं निलिमा नोकरीला लागल्यापासून तिच्यावर टार्गेट पूर्ण करण्याचा दबाव टाकत होता अशी माहिती समोर आली आहे. निलिमानं आपला प्रामाणिक प्रयत्न करून देखील तिला काम जमत नसल्याचं बोलून कामावरून काढून टाकण्याबाबत धमकी दिली होती. यामुळे ती टेन्शनमध्ये होती. ज्यावेळी सुट्टीला घरी जायची तेव्हा घरामध्ये व्यवस्थित जेवत नसल्याबाबत फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलंय. आपल्या मुलीस दिवसाला 4 ते 5 डीमॅट खाती उघडण्याकरता प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड हा जाणून बुजून दबाव आणत होता. हा सर्व प्रकार निलिमा आपल्या भावाला म्हणजेच अक्षयला सांगत असे. अनेक दिवसापासून याच कारणानं ती तणावाखाली होती. गेल्या दिवसापासून करत असलेल्या तपासात ही पहिली अटक आहे. यामुळे ह्या तपासातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दाभोळ पोलिसांनी आजवरच्या तपासात खालील बाबी निष्पन्न केल्यात. निलिमा हिचा विसेरा ही डॉक्टरची सामान्य आणि विशिष्ट रासायनिक चाचणी अंती कोणत्याही प्रकारचं विष दिसून आलं नसल्याचं तपासणी अहवालामध्ये नमूद केलंय. आतापर्यंत पोलिसांमार्फत चिपळूण, खेड आणि दापोली येथील एसटी स्थानक, रेल्वे स्थानक आणि इतर ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करण्यात आली होती. या अकस्मात मृत्यूचा पोलीस तपास सुरू असताना दिनांक 17 रोजी चिपळूण पोलीस ठाणे येथून दाभोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर झालेला आहे. 17-2023 भादवी कलम संहिता कलम 306 अन्वये आत्महत्या करण्यास चिथावणी देऊन प्रवृत्त केल्याबाबत सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झालेला होता. सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी फिर्यादीमध्ये काय म्हटलंय ते देखील पाहूयात. आपली मुलगी दापोली येथील ज्या बँकेमध्ये काम करत होती त्या ठिकाणी असणाऱ्या प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड मूळ राहणार कोल्हापूर याला आपल्या दैनंदिन कामकाजाबाबत रिपोर्टिंग करावी लागत असे आणि ऑफिसमध्ये तिच्या कामाबाबत मॅनेजर संग्राम गायकवाड याच्याकडून नेहमी 15 दिवसांचं टार्गेट पूर्ण करण्याकरता तिला वारंवार सुट्टीवर असताना देखील फोन येत असत. आपल्या मुलीस दिवसाला 4 ते 5 डीमॅट खाती उघडण्याकरता प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड हा जाणून बुजून दबाव आणत असल्याबाबत सुट्टीच्या दिवशी देखील दरवेळी आपल्याला आणि तिचा भाऊ अक्षय याला निलिमा सांगत असे. प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड यानं निलिमा नोकरीला लागल्यापासून तिच्यावर टार्गेट पूर्ण करण्याचा दबाव घातलेला होता आणि निलिमानं आपला प्रामाणिक प्रयत्न करून देखील तिला काम जमत नसल्याचं बोलून कामावरून काढून टाकण्याबाबत धमकी दिली होती आणि यातूनच ती चिंतेत होती आणि घरामध्ये व्यवस्थित जेवत देखील नव्हती असं फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादी अन्वये दाभोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17-2023 भादवी कलमचं 306 अन्वये आत्महत्या करण्यास चिथावणी देऊन प्रवृत्त केल्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. सोबतच यातील आरोपी संग्राम सुरेश गायकवाड वय 26 मूळ राहणार कोडोली तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर सध्या हे राहणारं ठिकाण आहे. रात्री 10 वाजता 17 तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे.